हाय जनार्दन दादा, नमस्कार, स्वागत आहे. अजून घे. स्वागत आहे तुमचं. कसे आहात तुम्ही? जनार्दन दादा, आय वॉज वेटिंग फॉर यू. ओ माय गॉड, थँक यू दादा, थँक यू. खूप खूप स्वागत आहे तुमचं. 2 दिवस काल आपलं लाईव्ह झालं नाही, त्याबद्दल क्षमा असावी. हात धुजा. काय नाही म्हणत. प्लीज सर्वांनी लाईक करा. आज आपण एक चांगला विषय घेणार आहोत, तो म्हणजे मराठी व्याकरण. मराठी व्याकरण भरपूर जणांना खूप कठीण जातं. तू कशी तू कशी आहे, डोळे ठीक आहेत काय? हां, थोडंफार आहेत ठीक. थँक्यू दादा काळजीबद्दल. तर मराठी व्याकरण सगळ्यांनाच खरंच खूप कठीण जातं. म्हणतात की इंग्लिश सोपं आहे, पण मराठी व्याकरण खूप कठीण आहे. तर या व्याकरणाची सुरुवात आपण सोप्या भाषेपासून करणार आहोत, सोप्या चॅप्टरपासून. ती म्हणजे मराठी व्याकरण, सर्वनाम आणि विशेषण. चला लवकर जॉईन व्हा. आणि आता आम्ही ह्याची एक कन्सेप्ट क्लिअर करून त्याच्यावर उदाहरणं सांगणार आहेत आणि त्याची आन्सरं तुम्हाला द्यायची आहेत, म्हणजे तुमचं मराठी व्याकरणमध्ये इथं व्यवस्थित होईल. पटापट सर्वांनी जॉईन व्हा. कोकणची प्रीती या चॅनलला प्लीज लाईक करा सर्वांनी. अशोक दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कसे आहात? प्लीज लाईक करा मंडळी सगळ्यांनी. पटापट जॉईन व्हा. तर आता आपण पहिलं विचारात घ्यायचं आहे, ते म्हणजे नाम. नाम म्हणजे काय सांगू शकतं का मला कुणी? नाम म्हणजे काय? नाम कशाला म्हणतात? येते का कोणाला आन्सर याचं? नाम म्हणजे काय हे मला कमेंट करून पटकन सांगा. नाम कशाला म्हणतात? एखाद्या व्यक्तीला, एखाद्या जागेला, एखाद्या ठिकाणाला. आणि आपण ज्या एखाद्या व्यक्तीला जर आपण नावाने हाक मारतो, आता हे जनार्दन दादांचं नाव आहे जनार्दन, तर आपण त्यांना काय म्हणणार? जनार्दन. जनार्दन हे काय आहे? नाव आहे. अशोकगिरी, मग अशोकदादांचं हे अशोक नाव आहे. तर मराठी व्याकरणमध्ये नाम ओळखणं खूप सोपं आहे. लक्षात ठेवायचं आहे व्यक्ती, जागा, पुस्तक आणि नद्या. समजलं का? व्यक्ती, ठिकाण म्हणजे जागा, पुस्तके. आता मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगते. व्यक्तीमध्ये काय येतं? मी आहे. व्यक्तीमध्ये प्रीतिया, मुलगी, आई, बाबा हे काय येतात? ओके, हे काय येतात? नामामध्ये येतात. जागेमध्ये काय येणार? मुंबई, कोकण, तुमची गावांची नावं. तर ही सगळी कशामध्ये येतात? नामामध्ये येतात. त्यामध्ये नद्यामध्ये पण येतात. गंगा नदी, हे गंगा नदीचं नाव आहे की नाही? गोदावरी, हे नामामध्ये येतात. ओके, तर आपण पुढचं घेऊया. आता सर्वनाम म्हणजे काय? आता मी इथं म्हणते जनार्दन दादा, तर प्रत्येक वेळी नाव घ्यायला कंटाळा येतो ना, मग आपण म्हणतो ते दादा, तो भाऊ माझा, ती काकी माझी, ते आजोबा माझे, असं म्हणतो ना. हे, ते, ती, तो, त्याला, ह्याला, त्याला, हे कशामध्ये येतं? सर्वनामामध्ये. समजलं का मंडळी? नावाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणारा. येस अशोक दादा, व्हेरी गुड, व्हेरी गुड, मस्त, छान कन्सेप्ट आहे. प्लीज मंडळी लाईक करा पटकन. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. तर आता आपण पुढचं घेऊया. त्याची उदाहरणे सांगते. जर वाक्यात मी, तू, तो, ती, आम्ही, तुम्ही, आपण, स्वतः हे आहे असेल तर काय येतं? त्यांना काय म्हणतात? त्याला काय म्हणतात? सांगा. ही जर नावं असतील, तो, ती, हे, ते, त्याला, ज्याला, त्याला बोलतात सर्वनाम. आणि विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल जास्तीची किंवा विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. आता आपण म्हणणार वाव, ती ती ताई किती सुंदर आहे. मग याच्यामध्ये विशेषण काय आहे? सुंदर. ओके, विजय दादा म्हणते ॲडजेक्टिव्ह. येस, मराठी आपण शिकतोय.
सो मराठी व्याकरणमध्ये नाम, सर्वनाम आणि विशेषण, तर ह्या तिन्ही आज गोष्टी शिकणार आहोत. आता ह्याच्यावरच मी तुम्हाला प्रश्न घालणार आहे आणि इथं तुमची मराठी व्याकरणमधली नाम, सर्वनाम आणि विशेषण एकदम क्लिअर होऊन जाईल आणि इन फ्युचर तुम्ही तुमच्या मुलांनाही शिकवू शकता. तर जनार्दन दादा म्हणते नावाच्या ऐवजी वापरला जाणारा शब्द, बरोबर आहे. तर आता विशेषणमध्ये आपण काय म्हणतो, वाव आंबा किती गोड आहे, मग याचं विशेषण काय आहे, गोड, बरोबर ना. जनार्दन दादा म्हणते माझी राधा खूप सुंदर आहे. येस, तर इथं काय आहे विशेषण, सुंदर, सुंदर. तर हे आहे. तर ह्याच्यामध्ये मुलगी हुशार आहे, तर येणार काय, हुशार. त्याच्यानंतर प्रीतीने आज गोड आंबा खाल्ला, तर काय येणार, गोड, बरोबर. तर आता आपण याची उत्तरं घेऊया आणि याची उत्तरं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार आहात. तर बघू आता ह्याच्यापैकी किती जणांना मराठी व्याकरणमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण कळतंय. बघू कोणाकोणाचं व्याकरण, मराठी व्याकरण आपलं स्ट्रॉंग आहे. चला, आता आपण नाम घेऊया. ओके, नामांची ज्यांना आन्सर येतंय त्यांनी मला कमेंट करायची आहे. प्लीज माझ्यावरचा कमेंट वाचता येईल. अशोक दादा म्हणतायत 9 सर्वनामे आहेत. ओके, सांगा बघू 9 सर्वनामे काय काय आहेत, सांगा बघू. येतंय का कोणाला 9 सर्वनामे कोणती आहेत? एम राहुल टीचर, साष्टांग नमस्कार. अतिशय कठीण विषय निवडला ताई आज. आज सोपा, आज हा विषय खूप सोपा होणार आहे बघा. हाय श्रेया ताई, हाय, कशा आहात तुम्ही? राजकुमार दादा नमस्कार, स्वागत आहे. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्लीज लाईक करा सगळ्यांनी चॅनलला. येतात पण टायपिंग कधी करायचं? ओके, आता तुम्ही फक्त आन्सर द्यायची आहेत. एम राहुल म्हणते श्रेया नमस्कार. श्रेया ताई तुम्हाला एम राहुल नमस्कार बोलतोय. तर आता तुम्हाला याच्यातली मी जी एक्झाम्पल देणार आहे त्याच्यातलं नाम ओळखून मला कमेंट करायची आहे. मी फक्त तुम्हाला वाक्य सांगणार आहे. बघू किती जण मराठी व्याकरणमध्ये तरबेज आहेत. आज तर कळणारच आहे. चला सुरुवात करायची का? नाम ओळखा. मी तुम्हाला 20 एक्झाम्पल देणार आहे. माझं व्याकरण म्हणजे दिवसा तारे दिसतात मला. अक्षय दादा मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगते. नाम म्हणजे काय, एखाद्याचं नाव, जागेचं किंवा म्हणजे आता मी तुम्हाला म्हटलं की अक्षय इटलीला राहतात, तर इथं नाम काय आहे, अक्षय. ओके, अक्षय खूप छान बोलतात, तर इथं विशेषण काय आहे, छान. ओके, आणि सर्वनाम कसं येणार सांगा, ते अक्षय खूप छान बोलतात किंवा ते अक्षय इटलीला राहतात. मग नावाऐवजी मी काय वापरलंय तुमच्या इथं, तुमच्या अक्षय या नावाऐवजी मी काय वापरलंय सांगा बघू. सर्वनाम वापरले ना, ते अक्षय किंवा तो अक्षय हे. ओके, तर या प्रकारेच मी घेणार. अशोक दादा म्हणताय मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. व्हेरी गुड, बरोबर आहे. अक्षय दादा म्हणतात ते. मी क्लाउड मेनो झोरो म्हणते मी कोंडून कोण यू म्हणजे नाही मला कळलं काय बोलायचं आहे ते. प्रश्न काय आहे? मराठी व्याकरण नाम, विशेष, सर्वनाम आणि विशेषण याच्यावर मी प्रश्न घेणार आहे आणि तुम्ही त्याच्यातलं नाम ओळखायचं आहे. नंतर मी 20 एक्झाम्पल देणार आहे सर्वनामची आणि नंतर 20 एक्झाम्पल देणार आहे विशेषणची. ओके, तर स्टार्ट करायचं का मंडळी? स्टार्ट करायचं का? बघू कोणाकोणाला मराठी व्याकरण किती जमतंय. मी प्रयत्न करतो. ओके, व्हेरी गुड, प्रयत्नच करायचा आहे आपल्याला. तर पहिला आहे, तुम्हाला नाम ओळखायचं आहे. आता मला सांगा, भारत माझा देश आहे.
उत्तरं सांगायची आहेत फक्त याच्यातली. नाम ओळखायचं आहे याच्यातले. एक असू शकतं, दोन पण असू शकतात. जमेल तेवढं चांगलं. येस अक्षय दादा, जमणार तुम्हाला. मी तू तो ती तो हा जो कोण काय आपण स्वतः. बरोबर. शेत पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, सर्वधी सर्वनाम. हो श्रेयाताई, हे पुढचं पण आपण घ्यायचं. अक्षय दादा म्हणतात भारत, एम राहुल म्हणते भारत, जनार्दन दादा म्हणतात भारत, अशोक दादा म्हणतात बी. हे बी काय दादा? अशोक दादा बी कुठून आला? इथं टाईप करायचं आहे. विजय दादा म्हणतात भारत आणि श्रेयाताई म्हणतात भारत आणि देश. व्हेरी गुड श्रेयाताई. तर इथं आन्सर श्रेयाताईंचं बरोबर आहे. भारत माझा देश आहे. याच्यामध्ये काय येतं? नाम काय येतात? भारत आणि देश. समजलं? हे काय आहे? भारत आणि देश. हे जागे ठिकाणाची नावं आहे ना, भारत देश. ओके, तो इथं काय येतं? देश, भारत देश. देश सामान्य नाम. येस, ते आपण पुढचं पण शिकणार आहे. पण इथं ठिकाणाचं नाव आहे ना भारत, म्हणून भारत देश. इथं आलं आहे श्रेयाताई. वन पॉइंट. पुढचा प्रश्न, पुढचं वाक्य आहे कावेरी शाळेत गेली. कावेरी शाळेत गेली. मिस्टर हॅकर, हाय तायडे. हाय मिस्टर हॅकर. अशोक दादा म्हणतात कावेरी. येस, एम राहुल म्हणतात कावेरी. अक्षय दादा म्हणतात कावेरी. काय ते? बोल ना, बोल ना. बरोबर आहे अशोक दादा. येते का कोणाला आन्सर? अशोक दादा 1 पॉइंट. व्हेरी गुड. पहिला आन्सर दिलंय अशोक दादानी. एम राहुल म्हणते कावेरी. अक्षय दादा म्हणतात कावेरी. जनार्दन दादा म्हणतात कावेरी. एम राहुल म्हणतात मी पहिला. ए, अशोक दादानी आन्सर दिले. काय तू पहिला? कावेरी विशेष नाम. हो दादा, पण आपण फक्त आता नाम विचारतोय, नाम लक्षात घेतोय. राजकुमार दादा, पुढचे ते विशेष नाम हे सगळं वेगळं घ्यायचं आहे आपल्याला. फक्त आता आपण नाम फक्त लक्षात घ्यायचं. हो ना? श्रेयाताई म्हणते शाळेत नाही, शाळेत नाही. पुढचं जंगलात वाघ गर्जना करतो. जंगलात वाघ गर्जना करतो. सांगा सांगा, कमेंट करा पटकन. जंगलात वाघ. अक्षय दादा म्हणतात वाघ. अशोक दादा म्हणतात वाघ. येते का कोणाला आन्सर? व्हेरी गुड अक्षय दादा. पुढचं दादा म्हणते वाघ जंगल. बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे हिमालय उंच आहे. हिमालय उंच आहे. हिमालय उंच आहे. कावेरी कॉलेज. श्रेयाताई. अक्षय दादा म्हणतात हिमालय. एम राहुल म्हणतोय हिमालय. चला चला सर, नाम ओळखा पटकन आणि प्लीज लाईक करा. राजकुमार दादा म्हणतात हिमालय. जनार्दन दादा म्हणतात हिमालय. व्हेरी गुड अक्षय दादा, व्हेरी गुड. 1 पॉइंट. किंग कोहली म्हणतात काय सांगायचंय? नाम ओळखून दाखवायचं आहे. किंग कोहली फक्त नाम ओळखून दाखवायचं आहे. नंतर सर्वनाम ओळखून दाखवायचे आहे, नंतर विशेषण. आता फक्त नाम ओळखून दाखवायचं आहे श्रेयाताई. किंग कोहली. पुढचा आईने स्वयंपाक केला. आईने स्वयंपाक केला. सांगा बघू.
नाम काय आहे? श्रेयाताई म्हणते जंगल. नाम काय आहे कमेंट करून सांगा पटकन. आणि प्लीज लाईक करा मंडळी, लाईक अजिबात वाढत नाही आहेत, प्लीज लाईक करा. आदित्य दादा म्हणतायत आई, श्रेयाताई म्हणतायत जंगल. आई हे नाम आहे, दोन्ही पण आन्सर येऊ शकतं, आई आणि जंगल एकत्र येऊ शकतं. नाम आहेत आई आणि जंगल. जंगल हे ठिकाण आहे म्हणून इथं काय येणार, हे पण नाम आहे, पण त्याच्या पुढचं पण शिकायला गेलात तर तुम्हाला ते जमणार आहे. सो इथं पहिलं आपण नाव घ्यायचं आहे. नाम काय आहे? हाय आदित्य दादा, 1 पॉइंट, व्हेरी गुड. कुठून आहात आदित्य दादा तुम्ही? स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. श्रेयाताई म्हणते श्रेया जंगल. अक्षय दादा म्हणते मी पहिला. अक्षय दादा, इथं आदित्य दादाने आन्सर दिला आहे आई म्हणून. किंग कोहली म्हणते आई आणि स्वयंपाक. बरोबर आहे, आई आणि स्वयंपाक दोन्ही येतं आन्सर. एमराउल म्हणते श्रेया जंगल. अक्षय दादा म्हणते मी पहिला. उंच हिमालय. श्रेयाताई म्हणते जनार्दन. ऑप्शन असेल, ऑप्शन जे असेल ते उत्तर. ऑप्शन जे असेल ते उत्तर. ऑप्शन इथं आम्ही देतच नाही आहोत. आदित्य दादा म्हणते नाशिकवरून. नाशिकवरून आहात का? खूप खूप स्वागत आहे. हाय अश्विनी ताई, आज आपण सर्वनाम, नाम, सर्वनाम आणि विशेषण गेस करणार आहोत. बघू कोणाला येते ते. मी पण दिलंय. ओके, व्हेरी गुड व्हेरी गुड. पुढचा घालते मी, पुढचं घालते. प्लीज लाईक करा तोपर्यंत सर्वांनी. पोपट पेरू खातो. पोपट पेरू खातो. नाम ओळखा. BIK म्हणतात पोपट. म्हणजे जे म्हणायचं ते नाही तुला समजलं, मला नाही समजलं. अक्षय दादा म्हणतात पोपट आणि पेरू. व्हेरी गुड, दोन्ही आन्सर येऊ शकतं. बरोबर आहे सगळ्यांची आन्सर. तर इथं पहिलं जे आन्सर दिलं आहे ते BIK ने दिलं आहे. व्हेरी गुड BIK. पुढचं वाक्य सेंटेन्स घालणार आहे मी. BIK नाम पोपट, कर्म पेरू. येस, पुढचा आपण घेणार आहोत. फक्त आपण नाम या शब्दाचा, नामचा विचार करणार आहोत आधी फक्त. लोखंड मजबूत धातू आहे. लोखंड मजबूत धातू आहे. सांगा बघू नाम काय येणार? लोखंड मजबूत धातू आहे. BIK म्हणतात लोखंड. अक्षय दादा म्हणतात लोखंड. अश्विनीताई म्हणतात लोखंड. राजकुमार दादा म्हणतात लोखंड. आदित्य आव्हाड म्हणतात लोखंड. जनार्दन दादा म्हणतात ऑप्शन मध्ये पोपट असेल किंवा पेरू, पोपट पेरू असेल ते दोन्ही येईल ना. ऑप्शन इथं नाहीच आहे दादा. ऑप्शन घाल, आज नाहीच आहे यात. ऑप्शन कसे द्यायचे? तुम्हाला यायला पाहिजे. तर अक्षय दादांनी आन्सर बरोबर दिलंय. पुढचं घेऊया. फास्ट क्वेश्चन घातले ना भारी वाटल मॅम. हां ठीक आहे, फास्ट घालूया आपण. ओके आदित्य. मुलं मैदानावर मुले खेळतात. मैदानावर मुले खेळतात. हा जनार्दन दादा एक्झामला असतं, पण मी आता देत नाहीये असं म्हटलं मी. अक्षय दादा म्हणतात मैदान. अश्विनीताई म्हणतात मैदानावर. आदित्य दादा म्हणतात मुले. जनार्दन दादा म्हणतात मैदान आणि मुले दोन्ही येतं. जनार्दन दादा मुले आणि मैदान दोन्ही हे नाम आहेत. व्हेरी गुड. मी आता पॉईंट वगैरे देत नाही. आन्सर पटापटा आपण घेऊया. प्रश्न खूप टाइम जातो ह्याच्यामध्ये आणि माझा स्क्रीन टाइम मग वाढतो. या अगोदरच मी उत्तर दिलं आहे. हो का? व्हेरी गुड.
पुढचं घालते मी. स्वराज्यासाठी मावळ्यांनी रक्त सांडले. स्वराज्यासाठी मावळ्यांनी रक्त सांडले. BIK म्हणतात मावळे. अश्विनीताई म्हणतात स्वराज्य. अक्षयदादा म्हणतात मावळे. किंग कोहली म्हणतात मावळे. गॉडफादर म्हणतात हाय गरमी. मग चहा कशाला पिताय हाय गरमी? तर आन्सर याचं काय येतं माहिती आहे? स्वराज्य, मावळे आणि रक्त हे काय आहे? नाम आहेत. कळलं का? ही काय आहेत? नाम. स्वराज्य, रक्त आणि मावळे. पुढचा प्रश्न. आदित्य म्हणते मॅम लेक्चर कधी घेतात का आपण? नाही आदित्य दादा, मी लेक्चर वगैरे अजून नाही घेत. स्टार्ट नाही तसं केलंय मी घ्यायला, पण सपोर्ट असेल तर नक्कीच घेईन. येस येस बरोबर आहे आन्सर. पुढचा प्रश्न घेते मी. फुलांचा सुगंध छान आहे. फुलांचा सुगंध छान आहे. प्रशांत दादा म्हणते परू कोण असुला? परू असुला आता शाळेत गेलुला. कुठून आहात मॅडम? आदित्य दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण सध्या जम्मूला आहे मी. अक्षय दादा म्हणते फुलांचा. व्हेरी गुड. गॉडफादर म्हणतात लेक्चर. आदित्य दादा म्हणतात फुले. येस आन्सर येतं सुगंध आणि फुले. हाय धीरज, स्वागत आहे सर्वांचं. मी जम्मू काश्मीर मध्ये असं म्हणतायत. BIK म्हणतात फुल. बरोबर आहे. राधे राधे रुपेश दादा. गॉडफादर ताई कोणता क्लास घेतात? मी घेते जनरल नॉलेजचा आणि आता काय ते व्याकरणचा. श्रेयाताई म्हणते मुले आणि मैदान. फुले आणि सुगंध. येस राजकुमार दादा. श्रेयाताई म्हणते मुले आणि मैदान. आदित्य आव्हाड म्हणते मॅम आपण कशाची तयारी करतात का? हा मी सध्या तर म्हणजे हल्ली स्टार्ट केलंय जनरल नॉलेज वाढवायचं, म्हणजे एक्झामसाठी. बघू कुठली तरी म्हणजे जेव्हा आपला अभ्यास होईल असं वाटेल तेव्हा देणार परीक्षा. अजून तर एवढा नाही झालाय. गॉडफादर हसतायत आमच्यावर. जनार्दन दादा जम्मूला आहे. येस रुपेश दादा मी इंजिनिअरिंग स्टुडंट आहे. इथं कसा आलो? स्क्रोल करता करता. भावा तू आलास आता थांब की थोडा वेळ. आणि चॅनलला जाता जाता लाईक करून जा, चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि ताईला सपोर्ट करून जा. ग्रामर माझं खूप स्ट्रॉंग होतं. हो का दादा? मग चला आता उत्तर द्या बघू. आता पुढचा प्रश्न आहे. गणित माझा आवडता विषय आहे. गणित माझा आवडता विषय आहे. नाम ओळखा पटकन. नाम ओळखायचं आहे. जनार्दन दादा म्हणते IAS हो. नक्की दादा होणार बघा. रुपेश दादा हसतोय. भावा विषय हार्ड हाय. ताईचा विषय लय हार्ड हाय. लाईक केल्याशिवाय पर्याय नाही. प्लीज लाईक करा मंडळी. अक्षय दादा म्हणतात गणित. व्हेरी गुड. मॅम एक क्वेश्चन होता, विचारू शकतो का? हो आदित्य दादा विचारा, म्हणजे विचारण्यासारखा असेल तर. मला ऑकवर्ड व्हायला नको. गॉडफादर म्हणतात सगळं विसरून गेलोय. हो का? जनार्दन दादा म्हणतात गणित. गणित आणि विषय. व्हेरी गुड. बरोबर आहे. गणित आणि विषय हे दोन्ही नाम आहेत. पुढचा प्रश्न. विमानाने प्रवास करणे सोपे झाले. विमानाने प्रवास करणे सोपे झाले. बाय माणूस कोणत्या लिंगतात येतो? म्हणजे नाही माहिती मला ह्याचं एवढं हे ज्ञान नाहीये मला. लिंगायत वगैरे. गॉडफादर मी सगळं तिथं सोडून देतो, पुढे घेऊन जात नाही. हो का? विमान प्रवास. बरोबर आहे. विमान आणि प्रवास हे दोन नाम आहे. जनार्दन दादा म्हणते विमान. राजकुमार दादा म्हणते प्रवास. अक्षय दादा म्हणते स्त्रीलिंग. लिंगायत काहीतरी बोलला ना तो. पुढचा प्रश्न आहे. ध्येय हा मोठा गुण आहे. नाम ओळखा. ध्येय लिंग बायल मनुष्य स्त्रीलिंग.
ध्येय हा मोठा गुण आहे. पटकन आन्सर द्या, मी आली 2 मिनिटात, पटकन आली. अक्षय दादा म्हणतात ध्येय. गॉडफादर म्हणते साइन कॉस तिथं कुठे वापरतात अजून समजलं नाही. माझा तर गणित माझा डोक्यावरून जातो विषय. ज्यांना बाई माणूस नपुसकलिंग येते. ओके. ध्येय आणि गुण, व्हेरी गुड. आदित्य मॅम लेक्चर कधी चालू करताय मग आपण? बघू, विचार करते, कारण हे ऑलरेडी माझ्याकडे चॅनल आहे, याच्यावर मी फक्त लाईव्ह वगैरे असं घेते आणि कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ तसेच माझ्या लाईफचे एक्सपिरियन्स असं टाकते. त्याच्यासाठी दुसरं चॅनल मला काढावं लागणार. विचार करते आधी, ह्याला थोडे दिवस जाऊ दे, बघू. कुणाल म्हणतात हाय हाय. कुणाल दादा नमस्कार. क्या चल रहा है इधर? पढ़ाई चल रही है, प्लीज लाइक कर दो. शेतकरी शेतात राबतो. शेतकरी शेतात राबतो, पटकन सांगा. कुणाल दादा म्हणते आप कहा देर कोकण में? मैं कोकण में ही रहती हूँ, सिंधुदुर्ग. आदित्य दादा लेक्चरला हुशार नसलं तरी चालतं, पर्सनॅलिटी पाहिजे मॅम. ओके, माझी पर्सनॅलिटी आवड आहे अभ्यासाची, बघू. सध्या मला डॉक्टरने ना, हे बघा डोक्यावर किती तेल घालून ठेवलंय. डॉक्टरने सध्या मला स्क्रीन टाइम करून घेऊ नको म्हणून सांगितलंय, पण ऑप्शन नाही आहे माझ्याजवळ, त्यामुळे मला लाईव्ह घ्यावंच लागते कंटिन्यू. म्हणजे 2 टाइम घेत होती, आता एकदाच घेते. पूर्ण डोळ्यांवर एवढा स्ट्रेस येतोय ना मला, खूप काय सांगू. आदित्य दादा म्हणतोय आवाज पण भारी आहे मॅम आपला. ओके, थँक्यू. तू इंग्लिशमध्ये पण क्लास घे. हो, इंग्लिशमध्ये घेईन, थोडंफार जमेल, एवढं काय जमणार नाही पण घेईन. हाय गावठी आय स्टँड, कुठे होता एवढे दिवस? दादा शेतकरी आणि शेत, बरोबर उत्तर आहे. अक्षय दादा बरोबर आहे. बरं जमते की अक्षय दादा तुम्हाला मराठी ग्रामर. जनार्दन दादा म्हणतात शेतकरी शेत, व्हेरी गुड. राजकुमार दादा म्हणतात शेतकरी शेत, व्हेरी गुड, मस्त. पुढचं वाक्य घालते मी. प्रेम ही मोठी शक्ती आहे. बघू कोणाला आन्सर येते. प्रेम ही मोठी शक्ती आहे. नाम ओळखा पटकन, खूप वेळ लागतोय मंडळी तुम्हाला. आदित्य नाशिक आला तर मॅम या आम्हाला भेटायला. येस भावा, नक्की. आदित्य तू काय करतोस मला सांग जरा, तुझ्याबद्दल सांग काहीतरी. अक्षय म्हणतात प्रेम आणि शक्ती. येस अक्षय दादा, व्हेरी नाईस. जनार्दन दादा म्हणताय प्रेम. राजकुमार दादा म्हणतात प्रेम शक्ती. आदित्य म्हणतात मी पोलीस झालो मॅम. वाव, कॉंग्रॅच्युलेशन्स. मस्त आदित्य, खरंच खूप छान. अजून तू पुढची परीक्षा दे की भावा? जस्ट आताच? हो, वा. पुढच्या पण परीक्षा देत राहा आणि पुढचे रँक मिळवत राहा. कॉंग्रॅच्युलेशन आणि बेस्ट ऑफ लक फॉर युअर फ्युचर. अक्षय दादा शक्ती कपूर आठवले. हो का अक्षय दादा? पुढचा प्रश्न आहे, खूप छान, सगळ्यांना बऱ्यापैकी मराठी ग्रामर जमतंय. गाईने दूध दिले. आदित्य दादा म्हणते देऊ ना मॅम. येस आदित्य दादा, दे नक्की पुढच्या परीक्षा आणि नक्की चांगलं करिअर घडव तुझं. अजून आताशी मुलं खूप हुशार असतात. अक्षय दादा म्हणते गाय दूध, बरोबर अक्षय दादा. अजून कोणाला आन्सर येत आहे का? कमेंट करा यार, 8 जण लोक बघतायत, प्लीज कमेंट करा. गाईने दूध. अश्विनीताई कुठे होता मगातपासून? बरोबर अश्विनीताई, व्हेरी गुड. आदित्य दादा मी भरपूर
भरपूर टीचर पाहिले कोणाला काय नसतं येत, फक्त लुड लुबडतात. ओके, मी भरपूर टीचर पाहिले कोणाला काय नसतं येत, फक्त लुबाडतात. आम्ही इथं लुबडत नाही दादा, जे येतंय मला पण. मी असं म्हणत नाही हा मी ऑलराऊंडर आहे, हे नाही. मी अभ्यास करते आणि तेच मी इथं मांडते. मला नाही असं म्हणजे मी एवढी काय म्हणतात ते भरपूर शिकलेली नाही आहे. माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि ते पण मॅनेजमेंटमधनं झालं आहे माझं शिक्षण. पण एक आवड आहे की काहीतरी थोडासा उपयोग का होईना बरोबर. म्हणजे असं नाही की मला भरपूर असं येतं आहे आणि मी तर असं फाडते नाही. मला जेवढं जमतंय ना तेवढंच मी इथं सांगते, उगाचच्या फेका मारत नाही. हे माझं एक आहे बाबा. जनार्दन, मी प्रेम केलं आणि आयुष्याला घोडा लागला ना मुळका. जनार्दन दादा नको, तुमची उदाहरणं नको. राजकुमार दादा म्हणते गाय आणि दूध. अश्विनी ताई म्हणते काम होतं. ओके, परीचं पुस्तक आहे की खुशीचं? नाही, परीचं नाही आणि खुशीचं पण नाही आहे. अक्षय दादा मॅनेजमेंटमध्ये काय स्पेशलायझेशन? माझं स्पेशलायझेशन फायनान्समधून होतं, पण मी प्रोजेक्ट जो होता तो मार्केटिंगमधून केलेला. आदित्य दादा म्हणते नक्की या मॅम भेटायला नाशिकला आल्यावर. येस आदित्य दादा, नक्की येऊ, नक्की येऊ. हाय कैस किसान गोंडा. आदित्य दादा कॉन्टॅक्ट कसं होईल मॅम? मी इंस्टाग्रामवर आहे माझी या चॅनलला लिंक, तर नक्की जाऊन तिथं मला मेसेज करा. ओके. आदित्य गॉडफादर म्हणजे पदवी म्हणजे भरपूर शिक्षण झालं ताई, अजून काय करायचं आहे मग? नाही, मला पुढे ना MBA करायचं होतं, पण लग्न झालं. जनार्दन दादा आता PG कर. ओके. आदित्य दादा म्हणतात ओके मॅम. ओके आदित्य दादा, नक्की चॅनलला जॉईन व्हा. कधी नाही कधी कमेंट करत राहा. अक्षय दादा म्हणतात डिजिटल मार्केटिंग शिकल्या तर फायदा होईल. हा ना दादा, काहीतरी करायला पाहिजे असंच डिजिटल. परत मला असं आता मी व्हिडिओ वगैरे टाकते, पण एडिटिंग तेवढी जमत नाही आहे. मग मला आता असं वाटतं की त्या रिलेटेड कुठला तरी कोर्स करू दे, म्हणजे ॲनिमेशन वगैरे. हे आताच्या घडीला खूप चांगलं चालतंय बघा. पुढचा प्रश्न, पुढचं हे घेते. कोकणची माणसं साधी असतात. बघू कोणाला आन्सर येते. ओळखा, नाम ओळखा. कोकणची माणसं साधी असतात. वाव, मार्केटिंग होतं का? चल ताई, आता एक पेन विकून दाखव. लवकरच 5चा पेन 100 विकून दाखव. घेणार आहात तर दाखवणार. इथं काय लाईव्ह वर बसून कोण घेणार माझ्याकडनं पेन? अश्विनी ताई म्हणते कोकण आणि माणसं. व्हेरी गुड, व्हेरी गुड. तुषार दादा म्हणतात मी नंतर विचारतो प्रश्न उत्तर. ओके तुषार दादा, स्वागत आहे तुझं. गॉडफादर म्हणतात डॅम्बिस असतात. अक्षय दादा म्हणतात कोकण माणसं. व्हेरी गुड, आन्सर बरोबर आहे. ज्यांना आता तू कॉलेज काढ आणि तिथं शिक. येस दादा, तुमचं कॉलेज असेल तर ॲडमिशन द्या मला. ज्यांना दादा कोकण आणि माणसं बरोबर. आदित्य दादा मॅम सर काय जॉबला आहेत? आदित्य दादा ते इंडियन आर्मीमध्ये आहेत. राजकुमार दादा म्हणते कोकण आणि माणसं. व्हेरी गुड राजकुमार दादा, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न, पुढचं आता ओळखायचं आहे. पुणे शहरात खूप मोठी गर्दी, पुणे शहरात खूप गर्दी आहे. सांगा पटकन. पुणे शहरात खूप गर्दी आहे. कोणती रँक आहेत मॅम? रँक इथं नाही सांगू शकत भावा. बाकी फक्त मला फक्त मिस्टरने सांगितलं तुला जर विचारलं तर एवढं फक्त सांगू शकतेस, बाकी तुला काही इन्फॉर्मेशन कुठेच द्यायची नाहीये. सो माफ करता भावा. डॉक्टर डॅनिश शेख, हॅलो ताई. हॅलो डॉक्टर डॅनिश शेख, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. अश्विनी ताई म्हणतात पुणे शहरात. बरोबर आहे, पुणे आणि शहर आणि गर्दी हे आन्सर येतं. मार्केटिंग विसरली ताई. मार्केटिंग विसरणार नाही दादा मी. माझ्यात तेवढं आहे स्किल की मी एखादी वस्तू म्हणजे एखाद्याला त्याच्या गळ्यात टाकू शकते. पण आता नाही मला करायची आहे. अक्षय दादा म्हणते पुणे. राजकुमार दादा म्हणते पुणे शहर आणि गर्दी. व्हेरी गुड राजकुमार दादा, राईट आन्सर. पुढचं, आज शाळेत आज सुट्टी आहे. शाळेत आज सुट्टी आहे.
कैसे हो? ठीक हूँ डॉक्टर डेनिश. प्लीज लाईक अँड सबस्क्राईब. प्लीज लाईक अँड सबस्क्राईब माय चॅनल. जनार्दन दादा म्हणते शाळा, अक्षय दादा म्हणते शाळेत, आणि सुट्टी. 5चा पेन सांग कसा मार्केटिंग करशील. 5चा पेन सांग कसं मार्केटिंग करशील. आता दादा मला हे घ्यायचंय ना, आता मी मार्केटिंगचं कसं सांगू. आपण हवं तर पुढच्या लाईव्ह मध्ये घेऊया मार्केटिंग हा विषय. ओके, आणि त्यावर मार्केटिंग बद्दलच बोलायचं. डन दादा. शाळा आणि सुट्टी. व्हेरी गुड राजकुमार दादा. तर खूप छान असं आन्सर दिलात 20 प्रश्नांची. खूप मस्त. आझाद म्हणते यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अद्भुत्यानं धर्मस्य तदात्मनं सुजन्यमहं परित्राणायं साधूनामा च दृक्षनामा धर्म संस्थापनार्थ युगे युगे. नमस्कार आझाद, स्वागत आहे आपलं. प्लीज लाईक करा सर्वांनी. गॉडफादर हसतायत. गॉडफादर एका दो असं करायचं का. आझाद दादा म्हणते हाय हाय. गॉडफादर दादा हसू नका प्लीज. आता सर्वांना ओळखायची आहेत. हॅलो सुप्रिया दीदी. हेलो मैडम. दाल में कुछ तो काला है, इधर दाल ही काली है. सुप्रिया दीदी मेरा भी पावर कम हो गई है, इसकी दिख ही नहीं रहा है. तर पुढचा प्रश्न आपण घेऊया. सर्वनाम ओळखायची आहे तुम्ही. तो वेगाने धावतो. सर्वनाम ओळखा. मराठी व्याकरण. OMG. यस सुप्रिया दीदी, अब मैं टीचर बन गई. आपकी जॉब मुझे मिल गई. सुप्रिया दीदी आपकी जॉब मुझे मिल गई. जनार्दन 10 के 2 20 को 4 10 को 2 20 के 4. अक्षय दादा म्हणते तो. जनार्दन दादा म्हणते तो. प्लीज अजून कमेंट करा. प्लीज कमेंट करा. प्लीज कमेंट करा. राजकुमार दादा म्हणते तो. सुप्रिया मैं तो पागल हो जाऊंगी. नहीं सुप्रिया दीदी पागल नहीं होना. दिल तो पागल है, दिल दीवाना है. अश्विनी ताई म्हणते तो. सुप्रिया दीदी मत रो बेटी. सुप्रिया दीदी. अश्विनी ताई म्हणते तो. सुप्रिया दीदी देखो ना मैं कैसी हो गई हूँ बीमार होते होते. सुप्रिया दीदी मुझे याद आती है आपकी. जब आप नागालैंड में थे हम, तो आप मेरे सर की मालिश करवा देते थे. आ जाओ ना प्लीज दिल्ली से इधर. पुढचा प्रश्न. आझाद दादा मला एवढे संस्कृत नाही जमत. शूर मर्तज्ञ तथ्य जीविता नाना शस्त्र प्रहरणा सर्वे युद्ध विराशदा अपर्याप्त तदस्माकं बल भीम भीररक्षित अयनेषु च सर्वषु यथा भागमवस्थिता भीष्मे वरभिरशन्त भवत सर्व एव महारथा अस्माकं तु विशिष्टा. वाह वाह वाह. हालत खराब है वाईटी के चक्कर में. यस ना. और मेरे भी सर में दर्द हो रहा है यार. चलो आप इधर आ जाओ, मैं आपका सर दबाऊंगी, आप मेरा सर दबाना. पुढचं एक्झाम्पल. आम्ही सहलीला गेलो. पटकन कमेंट करा. राजकुमार दादा दिल तो पागल है, दिल दीवाना है. या वाक्यात कोणतेही सर्वनाम नाही. बरोबर राजकुमार दादा. हॅट्स ऑफ यू. अक्षय दादा म्हणतात आम्ही. जनार्दन दादा म्हणतात आम्ही. अजून कोणाला येतंय. आम्ही सहलीला गेलो याच्यामध्ये सर्वनाम ओळखा पटकन. मी आता फास्ट घालणार आहे. बघू किती जणांना येतोय. हाय सुनीता ताई. सर्वनाम ओळखायचं आहे. अश्विनी ताई म्हणतात आम्ही. व्हेरी गुड. लाईक करा पटकन. बरोबर आहे ते. येस. पुढचं. व्हेरी गुड. पुढचं आता पटकन. तू उद्या घरी ये. पटकन सर्वनाम ओळखा. फास्ट. सीसीवर असलेल्यांना कोणाला जर आन्सर येत असेल तर पटकन कमेंट करून सांगा.
आणि प्लीज चॅनलला लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. अक्षय दादा म्हणते तू, जनार्दन दादा म्हणते तू, सुनीताताई म्हणते तू, मोना बाबर म्हणते शिरतेज. हाय शिरतेज, प्लीज लाईक अँड सबस्क्राईब प्लीज प्लीज. पटकन पटकन. पुढचा प्रश्न आहे, मी ब्लॉग बनवते. पटकन सर्वनाम ओळखा. मी ब्लॉग बनवते. हाय संचित, हाय. जेवला नाही भावा, जेवायचं आहे. तुम्ही जेवलात का? बरोबर आन्सर आहे. अक्षय दादा म्हणतात मी, ताई म्हणतात मी, जनार्दन मी, अश्विनीताई मी. येस येस, राईट आन्सर. पुढचा सेंटेन्स आहे, तिने छान गाणे गायले. पटकन. तिने छान गाणे गायले. पटकन सर्वांना ओळखा. बघू किती जणांना ओळखतात. पटकन एका सेकंदात ओळखायचं आणि पटकन कमेंट करायची आणि चॅनलला लाईक करून आणि सबस्क्राईब करून टाकायचं. पटकन. उद्या पुढचं चांगले आम्ही जीके घेतोय, आपण काय काय छान छान असं घेतोय रोज, त्यामुळे तुमच्या ज्ञानात भर पडणार आहे. येस, अश्विनीताई म्हणते तिने, सुनीताताई म्हणते तिने, अक्षय दादा म्हणते तिने म्हणजे ती. येस, वा वा वा, खूप हुशार मंडळी आहेत. 4-5च मंडळी आहेत पण खूप हुशार आहेत, टॅलेंटेड. पुढचं, ज्याने हे केलं त्याला बक्षीस मिळेल. ज्याने हे केलं त्याला बक्षीस मिळेल. पटकन सांगा. पटकन पटकन. ज्याने हे केलं त्याला बक्षीस मिळेल. पटकन बघू. व्हेरी गुड अक्षय दादा. ज्याने त्याला, ज्याने. ज्याने त्याला, ज्याने त्याला, ज्याने त्याला, ज्याने त्याला, ज्याने त्याला. प्लीज सीसीवर असलेल्या मंडळींनी कमेंट करा. मंडळी, इथं पैसे नाही लागत आपल्याला उत्तरं द्यायला, फ्रीमध्ये उत्तरं द्यायची आहेत आणि ज्ञान वाढवायचं आहे, बाकी काही करायचं नाही. आणि बस थोडे एवढ्यासाठी फक्त एक लाईक आणि सबस्क्राईब, बस, अजून काही मागत नाही आपण. पुढचा प्रश्न आहे, तुम्ही काय खाणार? तुम्ही काय खाणार? तुम्ही काय खाणार? पटकन सर्वनाम ओळखा. अक्षय दादा, व्हेरी गुड, व्हेरी गुड, व्हेरी गुड. अक्षय दादा, जनार्दन म्हणतात तुम्ही, व्हेरी गुड. अजून कोणाला आन्सर येत आहे? तुम्ही काय खाणार? सर्वनाम ओळखा. तुम्ही. येस येस, राईट राईट. अजून कोणाला येतं? येस येस येस. पुढचा प्रश्न आहे, कोणी दरवाजा उघडला? कोणी दरवाजा उघडला? कोणी दरवाजा उघडला? इकडे मी उदाहरण देते, तुम्ही. कोणी कोणी कोणी. येस, अक्षय दादा, अश्विनीताई, जनार्दन दादा, राईट, यू आर राईट. प्लीज मंडळी लाईक करा पटकन. अश्विनीताई म्हणतात कोणी. येस. पुढचं सेंटेन्स आहे, कोणी अनिश्चित. ओके. पुढचं, स्वतःचे काम स्वतः करावे. स्वतःचे काम स्वतः करावे. पटकन यार, पटकन. किती वेळ लावताय? स्वतःचे काम स्वतः करावे. अक्षय दादा म्हणते स्वतः, जनार्दन दादा म्हणते स्वतः. अजून कोणाला आन्सर येते? पटकन कमेंट करून सांगायचं आहे. स्वतःचे, स्वतः, हे दोन येतात सर्वनाम. स्वतःचे, स्वतः. ओके. पुढचा प्रश्न, पुढचं हे आहे नेक्स्ट, ते माझे पुस्तक आहे. ते माझे पुस्तक आहे. ते माझे पुस्तक आहे. सर्वनाम ओळखा. सायली म्हणतात हाय ताई. हाय सायली, स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. आज मराठी व्याकरण, नाम, सर्वनाम आणि विशेषण आपण करतोय. नक्की जॉईन व्हा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज लाईव्हला 1:15 वाजता जॉईन व्हा आणि छान छान असे जनरल नॉलेज, मराठी व्याकरण आणि बरंच काही शिका. जनार्दन दादा म्हणते ते माझे. येस, बरोबर आहे. पुढचं नेक्स्ट, हा पेन कोणाचा आहे? हा पेन कोणाचा आहे? प्लीज लाईक करा पटकन, चॅनलला जॉईन व्हा.
आणि आन्सर देत राहा. ते पेन कोणाचं आहे? सर्वनाम बोलका. ओके टीचर. ओके सायली. जनार्दन होते हा कोणाचा? व्हेरी गुड जनार्दन दादा. अजून कोणाला येते हा कोणाचा? अक्षय दादा पण व्यवस्थित आन्सर राईट दिलंय. प्लीज सर्वांनी चॅनलला जॉईन व्हायचं आहे. ज्यांनी ज्यांनी चॅनलला जॉईन नाही केले त्यांनी जॉईन करून घ्या. अश्विनी ते म्हणते हा कोणाचा? व्हेरी गुड व्हेरी गुड. चला आता पुढ नेक्स्ट. आता आपण आता जेवूया का? आपण आता जेवूया का? आता आपण जेवूया का? मिस्टर हॅकर ऑफलाईन हाय. सीसी वरून खाली या मंडळी. सीसी वरून घसरत खाली या आणि कमेंट करा. अक्षय दादा म्हणते आपण आता. येस. जनार्दन दादा म्हणते आपण. अश्विनी ताई म्हणतात आपण. तर आन्सर आहे आपण. तर पुढचं नेक्स्ट. मला भूक लागली आहे. मला भूक लागली आहे. पटकन सर्वनाम ओळखा. बघू कोणाला आन्सर येत आहे. मला भूक लागली आहे. सर्वनाम ओळखा. अक्षय दादा म्हणतात मला. जनार्दन दादा म्हणतात मला. मिस्टर हॅकर म्हणतात बाय बाय. अश्विनी ताई म्हणतात मला. बाकीच्यांना कोणालाच आन्सर येत नाही आहेत का? येत असतील तर करा मंडळी. सर्वनाम ओळखणे खूप सोपं आहे. हे ते ती ते ज्याला त्याला ह्याला त्याला अशी जे आहेत त्यांना काय म्हणतात? सर्वनाम. आपण स्वतः हे आहे सर्वनाम. काय कोणी स्वतःचे स्वतः माझे हा कोणाचा आपण मला कोणीही त्याने ज्याने ज्याचे त्याने तुला काय आम्हाला कोणाचे स्वतःवर ज्याला हे काय आहे? सर्वनाम. तर प्लीज पटापट कमेंट करा. पुढचा प्रश्न आहे. कोणीही इकडे येऊ नका. कोणीही इकडे येऊ नका. सर्वनाम ओळखा पटकन. बघू किती मिनिटात ओळखता. 1 2 3 4 5 1. कोणीही. अक्षय दादा म्हणतात कोणीही इकडे. कोणीही फक्त येतं. कोणीही हे काय आहे? सर्वनाम. काय आहे? सर्वनाम. जनार्दन दादा म्हणतात कोणीही. व्हेरी गुड. पुढचं नेक्स्ट. ज्याचे काम त्याने करावे. ज्याचे काम त्याने करावे. राजकुमार दादा म्हणते मला. ज्याचे काम त्याने करावे. प्लीज पटकन कमेंट करून टाका. अक्षय दादा म्हणते ज्याचे त्याने. जनार्दन दादा म्हणते ज्याचे त्याने. अक्षय दादा म्हणते ज्याने त्याने. अश्विनी देवी म्हणते ज्याचे त्याने. अजून कोणाला आन्सर येते तर प्लीज कमेंट करा पटकन. प्लीज पटकन कमेंट करायची आहे मंडळी. ज्याचे त्याचे कर्माते से वार देतो ईश्वर. येते का आन्सर कोणाला? बरोबर आहे राजकुमार दादा. व्हेरी गुड. सगळ्यांची आन्सर व्हेरी गुड राईट आहेत आन्सर. तुला काय हवे? तुला काय हवे? तुला काय हवे? तुला काय हवे? कमेंट करा. तुला काय हवे? मीनाक्षी ताई म्हणते चॉकलेट. हो का मीनाक्षी ताई? चॉकलेट पाहिजे का? प्लीज लाईक करा मग चॉकलेट पण भेटणार. अश्विनी ताई म्हणते तुला कायच नको. जनार्दन म्हणतात कायच नको. तुला काय? व्हेरी गुड राजकुमार दादा. व्हेरी गुड राईट आन्सर.
अजून कोणाला येते का? कमेंट करा पटकन, येत असेल तर. तुला काय हवे याचं सर्वनाम ओळखायचं आहे, पटकन. तुला काय हवे येते का कोणाला अजून? पुढे मी पण दिलंय. ओके, पुढचं. आम्हाला सिनेमा आवडला. गॉडफादर पण ते रायवळ खाल्ले का ताई? कुठनं भेटतायत रायवळ दादा? जम्मूला कुठे भेटतायत रायवळ? चिडवतं का आम्हाला? गरीबाची चेष्टा करता का? अक्षय दादा म्हणतात आम्हाला, जनर दादा म्हणते आम्हाला, मीनाक्षी ताई म्हणतात सिनेमा नाही. सिनेमा नाही येणार. विशेषण मध्ये काय येतं? हा, तो, ती, त्याने, ह्याने, ज्याने, त्याला, त्याचं, त्याला, हे काय असतात? मी, स्वतः, आपण, कोठे, हे आहेत विशेषण. अश्विनी ताई म्हणते आम्हाला, जनार्दन सफरचंद खा मग. ओके, तर पुढचा नेक्स्ट. हे कोणाचे घर आहे? हे कोणाचे घर आहे? गॉडफादर म्हणते रोज आमरस आहे. रोज आमरस खाताय का? मजा आहे बाबा तुमची. ते सर्वनाम आहे. हे घर कोणाचे आहे? अक्षय दादा म्हणते हे कोणाचे? जनार्दन म्हणतात हे कोणाचे? अश्विनी ताई म्हणतात, विनायक महाजन म्हणते दर्शक सर्वनाम. विनायक दादा नमस्कार, कुठून आहात तुम्ही? प्लीज लाईक करा चॅनलला. जनार्दन दादा हे तिचे घर आहे. गॉडफादर म्हणते रायवळ कसं ओळखायचं? पण मला नाही माहिती रायवळ कसं ओळखायचं. आंबेच कुठे खायला भेटतात मला ओळखायला? स्वतःवर विश्वास ठेवा. सर्वनाम ओळखा. स्वतःवर विश्वास ठेवा. प्लीज पटकन कमेंट करा मंडळी, पटकन कमेंट करा. सांगली, ओके, सांगली मिरजवरून आहात का? स्वागत आहे खूप खूप. नक्की चॅनलला जॉईन व्हा दादा. रोज लाईव्ह असतं आपलं. मी कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. जनार्दन दादा म्हणताय स्वतः. अक्षय दादा म्हणताय स्वतःवर. अश्विनी ताई म्हणताय स्वतःवर. विनायक दादा म्हणताय सर्वनामिक. सर्वनामिक काय? कोकणी असून रायवळ माहित नाही. अहो दादा खायले कुठे रायवळ आंबे? भेटतातच कुठे मला खायला? मी फक्त देवगडचेच खाल्ले. म्हणजे कोकणात आमच्याकडे जास्त करून रायवळ आंबे नसतात, कलमी आंबे असतात. राजकुमार दादा म्हणतात स्वतः. प्रशांत दादा म्हणते आपण पुण्यात राहता का? नाही दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण राहायला जम्मूमध्ये आहे. पुढचं, ज्याला भीती वाटते तो मागे राहील. ज्याला भीती वाटते तो मागे राहील. मी त्यांचे प्रकार सांगत आहे, मला उत्तर येतं. ओके, ह्या पुढच्या गोष्टी आहेत दादा. आता आपण फक्त नाम, म्हणजे सगळ्यांना समजायला फक्त नाम, सर्वनाम आणि विशेषण एवढंच घेतोय. आणि आपण त्याच्यानंतर आपण पुढच्या स्टेपला जाऊ. हापूस पाठवून देऊ का ताई? हो गॉडफादर दादा, द्या मला पाठवून. पाठवा. जनार्दन दादा म्हणतायत तो. येस, संबंधी सर्वनाम ज्याला. व्हेरी गुड विनायक दादा, तुम्ही हुशार आहात. ज्याला आन्सर बरोबर आहे. ज्याला. यावर्षी आंबे कमी आहेत. हो अक्षय दादा, तुम्ही खाल्लत की नाही? तर आता आपण तुम्ही ओळखायचं आहे विशेषण. हाय क्रेझी कार्टून, मला पण हापूस. गॉडफादर पाठवतायत क्रेझी कार्टून. अश्विनी ताई म्हणतायत ज्याला. येस अश्विनी ताई, व्हेरी गुड. आता आपण सर्व विशेषण ओळखणार आहोत. ओके, विशेषण ओळखणार आहोत. प्लीज लाईक करा मंडळी. क्रेझी कार्टून प्लीज लाईक डन. अक्षय दादा म्हणता इकडे कुठे आंबे? दादा घराकडनं पाठवायला सांगायचे ना. रोशन दादा म्हणताय ताई लय गरमी आहे, काय केलं पाहिजे? लस्सी प्यायली पाहिजे, लिंबू सरबत प्यायलं पाहिजे, ताक प्यायलं पाहिजे आणि कूलरच्या समोर बसून राहिलं पाहिजे. बस, काही काम करायचं नाही. प्लीज लस्सी प्लीज, आइसक्रीम प्लीज, हे प्लीज लेकर आओ, वो प्लीज लेकर आओ.
अक्षय दादा म्हणतायत हाय हाय अक्षय दादा नमस्कार स्वागत आहे. प्रशांत दादा म्हणतायत आपण जगद्गुरु राम रमणचंद्रन चंद्र नारायण नरेंद्रच्या महाराज यांना रत्नागिरी जिल्ह्यात आहे नाणेजगाव. ओके स्वागत आहे तुमचं. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे. गॉडफादर म्हणतात सगळे आंबे इथंच बंदरावर अडकून पडलेत. कशामुळे दादा? रोशन दादा ओके. डॉक्टर सॉरी डोनाल्ड हाय हॅलो कसे आहात तुम्ही? प्लीज लाईक करा मंडळी. लाईक अजिबात वाढत नाहीये. प्रश्न विचारा वहिनी. ओके ज्यांना थंड बियर पिली तर चालतं काय? नाही मला माहिती. एअर फेअर नाही परवडत. ओके ओके ताई एक विसरली झाडे लावा हे पण सांग म्हणजे गरमी कमी होईल. बरोबर झाडे लावा मंडळी झाडे लावा. आता पाऊस पडेल ना तेव्हा 4-5 झाडं लावा म्हणजे चांगली हे होतील. चला तर आपण घेतोय आता विशेषण ओळखा. पहिलं हुशार मुलगा पास झाला. हुशार मुलगा पास झाला. जयराम शिंदे म्हणतात कुठून बोलता? कोकणातून. मी कोकणातली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. हुशार मुलगा पास झाला. पटकन कमेंट करून सांगा हुशार. विनायक दादा म्हणतात हुशार. अक्षय दादा म्हणतात हुशार. जनार्दन दादा म्हणतात हुशार. अश्विनी ताई म्हणतात हुशार. व्हेरी गुड तुम्ही पण हुशार आहात. प्लीज व्हेरी गुड व्हेरी गुड सगळ्यांना येतं. संदेश दादा म्हणतात हुशार. संदेश दादा कसे आहात तुम्ही? खूप दिवसांनी आलाय लाईव्हला. प्लीज मंडळी सगळ्यांनी लाईव्ह करा. जयराम दादा जयराम दादा संदेश दादा प्रशांत दादा प्लीज सगळ्यांनी लाईक करा. विनायक दादा प्लीज लाईक तर अजिबात एक सुद्धा वाढत नाहीये. 20 वरच आहे फक्त. प्लीज लाईक करा पटकन. हुशार मुलगा म्हणजे मी. येस क्रेझी कार्टून तूच हुशार. प्लीज लाईक तरी कर. हुशार मुलगा मुलगा लाईक पटकन करतो आल्या आल्या चॅनलला. प्लीज लाईक करा मंडळी. जयराम दादा प्लीज लाईक करा. जनार्दन दादा म्हणते आम्हाला बालवाडीत शिकवलं म्हणून हुशार. हो ताई बोंबिलची भाजी होती काल जेवताना आठवण आली मला. हो खूप मस्त यार. मी आता जाणार ना. मी जाणार आहे गावी तेव्हा मी सगळं खाणार आहे. मासे खाणार. चिकन नाही खाणार. मासे खाणार. मासे मासे. लोकांच्या किडनीवर दगड ठेवून मी लाईक केलं आहे. ओके क्रेझी कार्टून जाताना मी सगळ्यांच्या किडनीवरचे दगड उचलून बाजूला ठेवते. टेन्शन घेऊ नको. पुढचं हिमालय उंच पर्वत आहे. हिमालय उंच पर्वत आहे. पटकन कधी जाशील? मे एंडिंगला जाणार आहे. पाऊस सुरू होणार आणि मी तिकडे एंट्री करणार. पावसासोबत मी आनंद घेऊन जाणार. प्रश्न विचारा टाइमपास नको. ओके विनायक दादा. हे बाकीचे सगळे टाइमपासच करतात. अभ्यास करायचं नसतं त्यांना. अक्षय दादा म्हणतात उंच. विनायक दादा म्हणतात उंच. जनार्दन दादा म्हणतात उंच. अश्विनी ताई म्हणतात उंच. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. विनायक दादा प्लीज लाईक करा. अश्विनी ताई म्हणतात उंच. विजय खेमनार म्हणतात हाय विजय दादा नमस्कार. संदेश दादा म्हणतात उंच. प्लीज लाईक करा. फक्त एकच लाईक वाढला. संदेश दादा लाईक नाही केलं दादा. विजय दादा लाईक करा. पुढचं आईने गरम चहा दिला. आईने गरम चहा दिला. विनायक दादा म्हणते केलंय गो. ओके विनायक दादा केलंय तर ठीक आहे थँक्यू. आईने गरम चाय केला. गरम. अक्षय दादा म्हणतात गरम. जनार्दन दादा म्हणतात गरम. जयराम दादा मी मग कालिया मराव तुती. रोशन दादा म्हणतात दीदी नमस्कार. नमस्कार रोशन दादा स्वागत आहे. अश्विनी ताई म्हणतात गरम. संदेश दादा म्हणतात गरम. रोशन दादा म्हणतात काय करतेस? लाईव्ह घेते दादा आणि मराठी व्याकरण शिकवते. नक्की जॉईन व्हा आणि आन्सर द्या. विनायक दादा म्हणतात तुम्ही विनू म्हणा दादा नको. ओके विनू तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहात का? मग मी दादा म्हणणार. तुम्ही तुमचं एज सांगा. क्रेझी कार्टून म्हणते आईने गरम सरबत दिला म्हणा. पोरं नुसती अशी आगाव. बागेत पांढरी फुले आहेत. बागेत पांढरी फुले आहेत. बागेत पांढरी फुले आहेत. रोशन दादा प्लीज लाईक करा चॅनलला. संदेश दादा लाईक करा. सगळ्यांनी लाईक करा. पांढरी येस व्हेरी गुड व्हेरी गुड. या वाक्यात विशेष नाम नाही. विशेषण. विशेषण पांढरी. सफेद हा कलर आहे. विशेषण आहे त्याचं.
फुलांचं. पांढरी. येस, व्हेरी गुड, व्हेरी गुड. व्हेरी गुड, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न आहे, पुढचं नेक्स्ट सेंटेन्स. आंबा गोड आहे. आंबा गोड आहे. प्लीज लाईक करा पटकन, चॅनलला जॉईन व्हा. विनायक दादा म्हणतात गोड. येस. आणि रोज आपल्या या गोड लाईव्हला सुद्धा जॉईन व्हा, रोज 1:15 वाजता. विजय दादा म्हणतात गोड. संदेश दादा म्हणतात गोड. संदेश दादा लाईक का करत नाहीये चॅनलला? प्लीज लाईक करा. विजय दादा म्हणतात आम्ही दादा आणि दादा. नेक्स्ट. तो शूर सैनिक आहे. तो शूर सैनिक आहे. तो शूर सैनिक आहे. विनायक दादा म्हणते शूर. जनार्दन दादा म्हणतात उंच. विजय दादा म्हणते शूर. अक्षय दादा म्हणते शूर. अश्विनी ताई म्हणते शूर. जनार्दन दादा म्हणते शूर. व्हेरी गुड. नेक्स्ट. माझ्याकडे 10 रुपये आहेत. माझ्याकडे 10 रुपये आहेत. सागर दादा नमस्कार, स्वागत आहे. 22 म्हणतात लाईक डन. थँक्यू सागर दादा. राजकुमार दादा म्हणतात सैनिक. व्हेरी गुड. राजकुमार दादा सैनिक नाहीये, शूर हे विशेषण आहे त्या सैनिकाचं, त्याच्यातली क्वालिटी आहे. विनायक दादा म्हणतात 10. येस. संदेश दादा म्हणतात 10. संदेश दादा म्हणतात 10. अश्विनीताईंचा मेसेज गायब आहे. अक्षय दादा म्हणतात 10. राजकुमार दादा म्हणतात 10. विजय दादा म्हणतात 10. अश्विनीताई म्हणतात 10. ओके, व्हेरी गुड, व्हेरी गुड. नाईस आन्सर. कारले कडू असते. कारले कडू असते. त्या दिवशी आलेलो कोण दिला मला टाइम आउट? हो का? काय माहिती. आली मी 1 मिनिटात. पुढचा प्रश्न घ्या मॅडम. आदित्य. हाय आदित्य. माका काहीतरी बक्षीस देवा ताई. एवढी उत्तरं दिली कामावर असताना. होय काय? वैनिक सांगते आज पुरणपोळी बनव. इश्कवाला. हाय इश्कवाला, स्वागत असं तुझा. खूप खूप स्वागत आहे. आकाश निळे दिसते. बाय. कांगणे सरांचा लाईव्ह क्लास आहे. बाय राजकुमार दादा. बाय बाय. संदेश दादा म्हणतायत ओके. निळा. इश्कॉललो म्हणते निळा. विजय दादा म्हणतात निळे. अक्षय दादा म्हणतात निळे. कडू आंबट गोड हुशार. संदेश दादा म्हणतात निळे. व्हेरी गुड. नेक्स्ट. थोडे पाणी प्या.
थोडे पाणी प्या. थोडे पाणी प्या. आज वेगळेच प्रश्न. येस इश्कोला. आज मराठी व्याकरण मध्ये नाम, सर्वनाम आणि विशेषण ओळखायचे प्रश्न हे आहेत. टास्क आहे यांना सगळ्यांना. खूप छान करतायत. कमी लोक आहेत पण करतायत. थोडे बरोबर. थोडे पाणी. पाणी हे नाही आहे. थोडे म्हणजे त्याची क्वालिटी दाखवते ना की बाबा क्वांटिटी दाखवते तिथं, म्हणून थोडे. पुढचं. ती सुंदर मुलगी आहे. ती सुंदर मुलगी आहे. ती सुंदर मुलगी आहे. अश्विनी ताई म्हणते सुंदर. विनायक दादा म्हणते सुंदर. संदेश दादा म्हणतात ताई सारखे. इश्कॉल त्या मुलीकडे नका बघू. येस. जनार्दन दादा म्हणतात थोडे. सुंदर. येस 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 सुंदर. आन्सर आहे सुंदर. सुंदर. पुढचा प्रश्न. काळ्या कावळा उडाला. काळा कावळा उडाला. काळ्या कावळा उडाला. विनायक दादा म्हणतात काळा. अश्विनी ताई म्हणते काळा. जनार्दन दादा म्हणते सुंदर. सुंदर मनामधी भरली. सुंदरा. काय हे काय हे. पडला ना मोबाईल आता. कावळा. कावळा नाही काळा हे त्याचं विशेषण आहे. विशेषण म्हणजे काय, त्याची एक पहचान होती है उसकी. पहचान. कावळा. ओके. नेक्स्ट. मऊ कापूस हातात घेतला. मऊ कापूस हातात घेतला. ती सुंदर आहे पण मी काळा नाही ओळखा. जनार्दन दादा. अश्विनी ताई म्हणतात मऊ. अक्षय दादा म्हणतात मऊ. विनायक दादा म्हणतात मऊ. इश्कॉलला म्हणते मऊ. संदेश दादा म्हणतात मऊ. व्हेरी गुड. प्लीज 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 लाईक करा पटकन. रस्ता अरुंद आहे. रस्ता अरुंद आहे. रस्ता अरुंद आहे. अरुंद. अक्षय दादा म्हणतात अरुंद. विनायक दादा म्हणतात अरुंद. अश्विनी ताई म्हणतात अरुंद. व्हेरी गुड व्हेरी गुड व्हेरी गुड. संदेश दादा म्हणतात अरुंद. संदेश दादा म्हणतात अरुंद. अरुंद. दादा नको म्हणू. दादा काय प्रॉब्लेम आहे दादा म्हटलं तर. म्या दुसरा दिला वाचला नाही. कुठे रे दिला तू. अरुंद. अरुंद दिलाय. विनायक काका म्हण. विनायक काका कसं म्हणू. ते आपल्याच वयाचे असतील. पुढचा प्रश्न. पुढचं. चांगल्या मुलांचा विजय असो. चांगल्या मुलांचा विजय असो. चांगल्या मुलांचा विजय असो. अगं आल्या आल्या खाऊ नको उशी परी. चांगले. व्हेरी गुड. अक्षय दादा म्हणतात चांगल्या. व्हेरी गुड. जनार्दन दादा म्हणतात चांगल्या. अश्विनी ताई म्हणतात चांगल्या. व्हेरी गुड व्हेरी गुड. एक लाईक कोणी काढून घेतला मंडळी. 1 लाईक कोणी काढून घेतला. पुढचा. त्याने फटाका शर्ट घेतला. फाटका शर्ट घेतला. त्याने फाटका शर्ट घेतला. इश्कॉलर म्हणते वाईट मुलांचा नायनाट हो बाबा माझ्या. गोपाल वर्मा. नमस्कार गोपाल दादा स्वागत आहे. अश्विनी ताई म्हणतात चांगल्या. जनार्दन दादा म्हणतात चांगल्या. अश्विनी ताई म्हणतात फटका. इश्कॉलर म्हणते फाटका. अश्विनी ताई म्हणतात फाटका.
अक्षय दादा म्हणते फाटका, विनायक दादा म्हणते फाटका, इश्कॉलर म्हणते फाटका, जनार्दन दादा म्हणते फाटका, जनार्दन दादा फाटका, अक्षय दादा फाटका, इश्कॉलर लो फाटका, विनायक दादा म्हणते इश्कॉलर लो भुरता आहेस काय? भुरता म्हणजे मी फाटका टायपिंग केलाय. येस, तू फाटका टायपिंग केलाय. फाटकाच आहे, फाटका शर्ट. चिन्मय हाय, हाय वैष्णवी, स्वागत आहे दोघांचं पण, चिन्मय आणि वैष्णवी. प्लीज लाईक करा चॅनलला आणि सर्वांना विशेषण ओळखायचं आहे. समुद्राचे पाणी खारट आहे, समुद्राचे पाणी खारट आहे, समुद्राचे पाणी खारट आहे. वैष्णवी म्हणते डन, थँक्यू वैष्णवी. अश्विनी ताई म्हणते खारट, अक्षय दादा म्हणतात खारट, जनार्दन दादा राईट आन्सर, इश्कॉलर म्हणते खारट, विनायक दादा म्हणतात खारट, चिन्मय म्हणते मी येणार नव्हतो पण असू दे म्हणालो, मला खूप आठवण आली लाईव्हची. हो चिन्मय भावा, थँक्यू लाईव्हला आल्याबद्दल. थोडा वेळ राहा आणि जा अभ्यास करायला. ओके. विशाल दादा म्हणतात फायनली चांगली लाईव्ह व्हिडिओ दिसली, फायनली चांगली लाईव्ह व्हिडिओ दिसली. थँक्यू विशाल दादा, स्वागत आहे. आपलं रोज लाईव्ह असतं दुपारी 1:15 वाजता आणि संध्याकाळचं सध्या मी स्किप केलंय, पण दुपारचं असतं आणि त्यामध्ये जनरल नॉलेजचे प्रश्न, मराठी व्याकरण, नाम सर्वनाम आणि विशेषण अशा साऱ्या गोष्टी असतात. तर खूप छान छान विषय असतात स्पर्धा परीक्षामधले. तर नक्की जॉईन व्हा विशाल दादा आणि सपोर्ट नक्की करा. जनार्दन दादा म्हणतात गोड पण असते, हो का? पुढचा प्रश्न आहे. चिन्मय म्हणतात हो आता झोपणार आहे, आज पहाटे 5 वाजल्यापासून अभ्यास चालू आहे माझं. बापरे. चिन्मय झोप पण चांगली घे, अभ्यासासाठी जर ना कॉन्सन्ट्रेट पाहिजे ना तर झोप पण कंप्लीट पाहिजे यार. जयाताई म्हणते मला पण लय आठवण आली ग ताई. थँक्यू जयाताई, तुम्ही सगळेजण माझ्या युट्यूब फॅमिली आहात. जनार्दन चॉकलेट दे सगळ्यांना, एक एक आणते मी संध्याकाळी चॉकलेट देते. मग तुम्ही सगळ्यांना आता एवढी सगळ्यांनी मग घेणार कसे तुम्ही? विनायक दादा म्हणतात बाय बाय. विनायक दादा थँक्यू आल्याबद्दल. प्रश्न चालू करा. ओके बाय म्हणते आणि प्रश्न चालू करा. ओके विजय दादा म्हणतात ते बाय. विनायक दादा लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा पण या जेव्हा तुम्हाला टाइम भेटेल तेव्हा. नेक्स्ट, ती दळभद्री कामे करू नको, ती दळभद्री कामे करू नको. पटकन सांगा, ती दळभद्री कामे करू नको. इश्कॉलर म्हणते कामे. जनार्दन दादा म्हणतात दळभद्री, अक्षय दादा दळभद्री. असं वाचताना कसं वाटतंय ना, जनार्दन दादा दळभद्री, अक्षय दादा दळभद्री, विनायक दादा दळभद्री, चिन्मय ते काय करू मॅडम, आता जर चांगलं कॉलेज पाहिजे असेल तर आताच खूप घासावं लागणार. बरोबर आहे चिन्मय, पुढचं जर चांगलं कॉलेज पाहिजे असेल तर मेहनत करावीच लागते. आणि मला खूप भारी वाटते यार, तुझ्यासारखी माणसं माझ्या लाईव्हला येतात जी अभ्यासात खूप टॉप. जनार्दन दादा हसतात, अक्षय दादा पण हसतात. शिव्या देऊ नका. नको, मी शिव्या नाही देते, मी ते आन्सर सांगते त्याची तुम्ही लिहिलेली. अश्विनी ताई म्हणतात मी पण दिले, पण अश्विनी ताई आन्सर तुमचं छान आहे, राईट आहे, मी तुम्हाला नाही म्हणणार. अश्विनी ताईंनी पण दिलंय. कुठे आहे अश्विनी ताईंचा आन्सर? अश्विनी ताई तुमचं आन्सरच मला दिसलं नाही. ओके नाही दिसलं अश्विनी ताई. एक मिनिट, मी ऍक्टिव्हिटी मध्ये जाऊन बघते. याच्यात दिसलं अश्विनी ताई, स्क्रीनवर दिसतच नव्हतं म्हणून मी वाचलं नाही. नेक्स्ट. ओके, 100 धावा पूर्ण झाल्या, 100 धावा पूर्ण झाल्या, 100 धावा पूर्ण. काय कामेच्या नंतर. ओके अश्विनी ताई, चला आता नेक्स्ट आन्सर द्या. इश्कॉलमध्ये धावा. जनार्दन दादा पास होऊन परत इथेच अभ्यास करून नोकरी मिळवायची असेल तर घासावं लागेल. येस,
अक्षय दादा म्हणतायत धावा, अश्विनीताई म्हणतायत धावा, चिन्मय म्हणतायत मी 10वीत होतो तेव्हा पहाटे 3 वाजता उठत होतो अभ्यासाला, तेव्हा कुठं मला 10वीच्या बोर्डला 95 मार्क्स पडले. यार चिन्मय, हॅट्स ऑफ यू, खरंच भारी यार. मी माझ्या मुलीला पण तेच सांगते की अभ्यासात खूप म्हणजे मेहनतीने अभ्यास करा. विजय दादा म्हणते धावा. ऑटो 7 कार्स, हॅलो नमस्कार, स्वागत आहे. प्लीज लाईक करा चॅनलला. धावा आन्सर राईट आहे, ऑटो 7 कार्स. नेक्स्ट, हवा थंड आहे, हवा थंड आहे. ऑटो 7 कार म्हणते थंड, अक्षय दादा थंड, विशाल दादा थंड, जनार्दन दादा माझा मित्र 40% PSI झाला. पण पुढचा अभ्यास त्यांनी केला असेल ना दादा चांगला. रागवू नको, रागवत नाहीये. हाय प्रयाग, काय सुरू आहे मॅम? आज मराठी व्याकरण, नाम, सर्वनाम आणि विशेषण यावर एक्झाम पण दिली आहे. सो आताच आमचं संपत आलंय. स्वागत आहे तुझं दादा. आज प्रेम आजकाल उत्तर देतोय. नेक्स्ट, आता मी लाईव्ह संपवते मंडळी, नाहीतर माझे डोळे कामातून जातील. मॅडम सध्या खूप कॉम्पिटिशन आहेत त्यामुळेच. अरे बाबा भरपूर. आता पुढे जर काय म्हणतात ते, आता माझी मुलगी आता 4थीला आहे, जर तिला पुढे ॲडमिशन जर चांगल्या कॉलेजमध्ये वगैरे घ्यायची असेल तर जीव तोडून अभ्यास करावा लागणार आहे. प्रेम AI यूज करतोय, AI नाही, लाईव्ह AI नाही म्हणजे. धनल म्हणतोय हाय. हाय धनल, कुठे होतास भावा? म्हणतोय विशाल दादा म्हणतात मला पण 43 मार्क 12वीला असिस्टंट मॅनेजर हाय मी पण आता बँकमध्ये. वा वा वा, कोणत्या बँकमध्ये आहात विशाल दादा? नको ना कुठे ठेवू ना आतमध्ये. चिन्मय म्हणते आणि मॅडम माझ्या घरातून, टीचर्सकडून आणि फ्रेंड्सकडून माझ्याबद्दल खूप अपेक्षा आहेत. असणारच ना, मेन म्हणजे घरच्यांना पण तुझ्याकडनं खूप अपेक्षा असतील, कारण तुला ते घरात पहिल्यापासून बघत असतील ना अभ्यासात तुझी पॅशन किती आहे अशी. जरा ते सर्व कॉलेज चांगलेच असतात. अरे तसं नाही रे भावा, पण आपल्याला हवं त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळण्यासाठी अभ्यास तर करावाच लागणार आहे. बरोबर ना? चला मंडळी, उद्या भेटूया दुपारी 1:15 वाजता नवीन विषय घेऊन. प्रयाग दादा स्किल महत्वाचं आजकाल. म्हणजे आता ह्या मुलांना ना, म्हणजे आता मुलगी 3रीत आहे, तर त्यांना आतापासूनच स्टेज डेअरिंग, एखादा विषय देणार, सांगणार की उद्या येऊन याच्यावर बोलायचं. आमच्या वेळी तर असं काहीच नव्हतं की इंग्लिश म्हटलं की बाबा डोक्याला त्रास असं. पण आताशी मुलं एकदम बिंदास, मम्मी उद्या मला ह्या विषयावर बोलायचं आहे, हां ठीक आहे, झालं त्यांचं. फक्त डोक्यात घेणार आणि तिथं जाऊन फक्त स्वतःच्या मनाचं बोलणार. प्रयाग मध्ये कॉलेज मॅटर नाही करत. ओके. आणि मॅडम आताच्या काळात मार्क्स नाही इम्पॉर्टंट, स्किलवर आहे सगळं. हो मार्क्स तर नाही आहेत, पण तेच ना आता आमच्या पोरांना
म्हणजे ही दुसरी तिसरीच्या मुलांना, छोट्या छोट्या मुलांना आम्हाला तेव्हा कुठे स्टोरी टेलिंग वगैरे, त्यामुळे कसं बोलण्याचं स्किल वाढतं चांगलं, आणि मुलांना लहानपणापासूनच एक सवय होते की बिंदास बोलायचं. आमच्या वेळी कधीच नाही झालं तसं. त्यामुळे आताच्या ह्याच्यामध्ये स्किल डेव्हलप करतायत, हेच खूप भारी आहे. रात्री नाही का आज बघू रे, कारण सध्या डोळ्यांवर खूप प्रेशर येतोय. मध्ये विनायक दादा म्हणते माझ्या अकाउंटला 89 पैसे रक्कम आहे, पण बँक मला ती रक्कम काढू देत नाही. काय अर्ज करू, कोणाला देऊ? अरे इश्कॉला ठेव ना ते सेव्हिंग मध्ये. रामचंद्र म्हणतात नमस्कार कोकणची प्रीती झिंटा. हाय हाय, नमस्कार रामचंद्र दादा. प्रयाग म्हणते तुम्ही आतापासूनच ॲप्टिट्यूड रिझनिंग शिकवा मुलींना आणि बेसिक कोडिंग शिकवा मॅम. ओके, नक्कीच दादा, मी हे लक्षात ठेवीन. हे खूप महत्त्वाचं आहे ना, कारण आता पुढे जाऊन एक्झामला हेच तर असतं. योगेश दादा म्हणते राधे राधे ताई. नमस्कार योगेश दादा, स्वागत आहे. चिन्मय म्हणते मॅडम भर दुपारी लाईट गेली आहे बघा, किती गरम होत आहे इकडे. जम्मूला थंडी असेल? नाही भावा, आजपासून जरा जरा गरम होते, जरा जरा. आम्ही तर कूलरमध्ये पाणी भरून भरून कूलरच चालू ठेवतो पूर्ण रूममध्ये, थोडीशी मस्त थंड होते रूम. पण तिकडच्या गरमीत काय, हे कूलर कुठं चालतोय एवढ्या भरपूर गरमीत. आज तुझ्यामुळे मला कळले माझे व्याकरण चांगले आहे. दादा असेच जॉईन राहा, जेणेकरून तुम्हाला अजून अजून तुमच्यातलं टॅलेंट कळेल. आणि आमच्या वेळी असं काही नॉलेजच नव्हतं की कोणत्या क्षेत्रात जायचं, कोणत्या क्षेत्रात गेल्याने पुढे काय चांगलं भेटेल, काहीच माहिती नव्हतं. हा चल हे इकडे जात आहेत, आपण माझी मैत्रीण तिकडे गेली, मी पण तिकडेच चालली, असं आमचं शिक्षण झालं. जरा म्हणते अगं डोळ्यांचा चष्मा असतो जो आपण मोबाईल बघताना किंवा टीव्ही किंवा लॅपटॉप यूज करताना वापरू शकतो, असं त्याने डोळ्यावर कमी ताण येतो. अरे ह्याचा ना पॉवर कमी झाली म्हणून मला जास्त त्रास होतोय. बघू शकतोस, हा माझा डोळा छोटा झालाय बघ, हा, आणि हा जरा मोठा आहे. आणि यातून आता मला धुरकट धुरकट दिसतंय, काहीच नाही दिसत आहे नीट. आपण शिकत होतो तेव्हा अशा शाळा नव्हत्या, फक्त अभ्यास करा, पुस्तक वाचा, असंच होतं. हो रामचंद्र दादा, हे मात्र खरं आहे की जेव्हा आपण शाळेत जायचो ना, फक्त धड्याखालचे प्रश्न पाठ करा आणि वाचा, बस एवढंच. आपल्याला ॲडव्हान्स स्किल काहीच नव्हतं. म्हणजे आता जे मुलांना स्टेजवर जाऊन जे आता माझ्या मुलीला काहीच वाटत नाही, आणि आमच्या वेळीला जर आपल्याला टीचरांनी जरी उभं केलं, हातपाय कापायचे. धनल बोलते मग चष्मा येईपर्यंत लाईव्ह बंद ठेव. यार लाईव्ह बंद ठेवून कसं व्हायचं माझं सांग. मॉनिटाईज तर करायचं आहे, आणि व्हिडिओंना एवढे चांगले व्ह्यूज पण नाही भेटत. तुम्ही नशीबवान आहात, तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर तरी पडलात. मी अजून मधूनच बाहेरच पडलो नाही. इनफॅक्ट मी माझं कोल्हापूर अजून पाहिलं नाही. अरे भावा, खरं सांगू, माझं लग्न व्हायच्या आधी मी माझं कॉलेज म्हणजे कुडाळ टू माझं कॉलेज ओरोस, म्हणजे माझं घर ओरोसला, माहेर ओरोस टू कुडाळ टू ओरोस टू कुडाळ टू ओरोस. ह्याच्या व्यतिरिक्त मी कधीच कुठे गेली नाही, आणि गेली तर फक्त मामाकडे कणकवलीला. त्यामुळे मी कधीच नाही गेले. आणि जी मी बाहेर पडली ती माझे लग्न झाल्यानंतर मिस्टरांबरोबर, आणि ते पण मी महाराष्ट्र काहीच फिरली नाही आहे, बाहेरच फिरते. मग तू तरी आहेस ना कोल्हापुरात, यार खूप मोठा आहे. अश्विनीताई म्हणतात बाय बाय. अश्विनीताई त्यांना म्हणते डोळे गेले तर कसं होईल, म्हणूनच ते एकदाच घेते रे भावा, दोनदा नाही घेणार, एकदाच घेते. मी सगळं सोडून इटलीला आलो करिअरसाठी. काय करणार दादा, शिक्षणासाठी किंवा आपल्या मुलाबाळांसाठी वगैरे सगळ्यासाठी जावंच लागतंय की. अक्षय दादा, तुमचं लग्न वगैरे झालंय का?
चिन्मय म्हणते माझं पण तसंच आहे. काही नाही भावा, चिन्मय भावा, ह्याच्या तू अभ्यासात एवढा हुशार आहेस आणि अजूनही खूप छान करशील आणि नक्कीच तू तुला तुझं जे स्वप्न आहे त्या तिथपर्यंत पोहोचशील आणि मला नक्की सांगशील ताई मी इकडे पोचलो ग. रामचंद्र दादा म्हणते डोळ्याला त्रास होतो का? डोळ्यांना जपा, काळजी घ्या प्रीतीजी. हो रामचंद्र दादा, म्हणून तर मी 2 टाइम लाईव्ह नाही घेते. एंगेजमेंट झाली आहे. ओके अक्षय दादा. मुलगी पण इटलीचीच आहे की महाराष्ट्रातली आहे? अक्षय दादा मुलगी कुठली आहे? इटलीची या महाराष्ट्राची? दादा म्हणते चॅनलचं नाव बदललेलं मग डोळे गेलेली कोकणची प्रीतिया ब्लॉग. नागपूरची आहे. वाव, नागपूरची आहे का? वा वा वा. हाय तेजस्विनी ताई, हाय नमस्कार, स्वागत आहे. लाईक करा सर्वांनी, प्लीज लाईक करा. तेजस्विनी ताई कुठून आहात तुम्ही? आणि अक्षय दादा कॉंग्रॅच्युलेशन, तुमच्या एंगेजमेंट झाली आहे. चिन्मय म्हणते एकटी स्त्री ही अशी व्यक्ती असते जी की आपल्या परिवारासाठी स्वतःचा त्याग करते आणि सगळ्याच बाबतीत. हे मात्र बरोबर आहे चिन्मय. त्या स्त्रीमध्ये एवढ्या क्वालिटी भरलेल्या आहेत, त्या एका पुरुषामध्ये एवढ्या क्वालिटी नसतात जेवढ्या 1000 क्वालिटी आपल्या एका स्त्रीमध्ये आहेत. आमची नाही होणार. अक्षय दादा म्हणते ती आधी लंडनला होती PG साठी. ओके, म्हणजे ती म्हणजे तिकडे म्हणजे त्यामुळेच जुळलं असेल तुमचं, है ना? तर नक्की आता चला, आता मी लाईव्ह संपवते. अक्षय दादा मला तुमची लव्ह स्टोरी ऐकायला आवडेल, पण नेक्स्ट लाईव्ह मध्ये. आता मी जाते, माझे डोळे फुटून जातील. पुढच्या वेळी तुम्हाला धनल बोलते तशी आंधळी प्रीतिया दिसेल त्यापेक्षा. बाय बाय, टेक केअर. आणि उद्याच्या नवीन विषयावर येण्यासाठी उद्याचा जो नवीन विषय असेल तो मी पोस्ट करून सांगेन, पण नक्की या. आणि मी तुमची सर्वांची काय म्हणते ती वाट बघते. ताईला लाईक करा. थँक्यू तेजस्विनी ताई, थँक्यू सो मच. लाईक करा चॅनलला. अक्षय दादा मध्ये नक्की बोलू. येस अक्षय दादा, बाय बाय. बाय तेजस्विनी ताई, चॅनलला जॉईन करा.